finally. नमस्कार, मी योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला चपाती दाखवणार आहे। हा व्हिडिओ नवशिक्या मुलींसाठी आहे, पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा। टिप आणि ट्रिक्ससहित हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे। छान असं आपण मोकळं ताट घेतलंय आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलंय। तुम्हाला जर अंदाज कळत नसेल तर तुम्ही असे भाग करून घ्यायचे। बघू शकता, यात 4 चपात्या होतात। 2 जणांसाठी 4 चपात्या किंवा अजून थोडं पीठ वाढवून तुम्ही 5 चपात्या करू शकतात। त्यात आपल्याला आता थोडं तेल टाकून घ्यायचे आणि मीठ घालायचे। मी पाव चमचा मीठ घातलंय आणि छान असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला। आता आपल्याला कणिक मळून घ्यायचे। त्यासाठी आपण बघा 1 ग्लास पाणी घेतले। आता आपल्याला इथे लागता पाणी घालायचे। त्यानुसार अंदाज ठरवायचा आपल्याला की आपल्याला किती पाणी लागेल। कणिक अगदी हलक्या हाताने मळायला घ्यायचे, जास्त दाबून कणिक मळायचं नाही। बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने कणिक मळून घेते मी। अगदी असं थोडं पाणी टाकत जायचे। जवळजवळ आपल्याला 4 चपात्यांसाठी अर्धा ग्लास पाणी लागलं। बघू शकता आपला डो तयार होतोय। छान असा डो तयार झालेला आहे। तेल लावून घ्यायचं आपल्याला। बरेच गहू असे असतात की त्या गव्हाचं कणिक केल्यानंतर कणकीला पाणी सुटतं किंवा ते कणिक खूपच नरम पडून जातं। म्हणून आपण कणिक मळताना घ्यायची काळजी म्हणजे आपण आधीच कणिक मळताना थोडं असं घट्टसर भिजायचं असतं, कारण की ते 5 मिनिटानंतर खूप पातळ होऊन जातं। आणि हे बघू शकता, छान असं आपला डो चपातीचा तयार झालेला आहे। हे बघा, आता आपल्याला हा डो 5 मिनिटासाठी झाकून द्यायचा आहे। 5 मिनिटं झालेले आहेत। बघू शकता तुम्ही छान असं पीठ मुरलं आहे। कणकेमध्ये बघा किती फरक पडला आहे। आता आपल्याला 4 गोळे करून घ्यायचे। तुम्हाला छोट्याच पोळ्या जमत असतील तर तुम्ही 5 गोळे करून घ्यायचे। मी याचे 4 गोळे करून घेतले। आपल्याला छान असे एकसारखे गोळे करून घ्यायचे आणि आता आपल्याला इथे पीठ लावायला घ्यायचे। तर मी या ताटातच पीठ टाकून घेणार आहे। आता आपल्याला चपाती करायला घ्यायचे। मी गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही। आणि आता आपण हा एक गोळा घेतला बघा, छान असं हाताने मळून घ्यायचं आहे त्याला आणि असं गोल गोल फिरवत असं दाबून घ्यायचं आहे। आणि आता याला पिठात बुडवून घेणार आहे मी। हे बघा, अशा पद्धतीने पिठात बुडवून घ्यायचं। छान असा गोळा लाटून घ्यायचा आहे आपल्याला। आणि आता याला तेल लावून घेणार आहोत आपण। हे बघा, असं तेल लावून घ्यायचे आणि व्यवस्थित पूर्ण भागामध्ये हे असं पसरवून घ्यायचे आणि त्यावर असं हळूहळू थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि गोल असा हा अर्धा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा पाव भाग करून घ्यायचा आहे याचा। असे 4ही भाग असे एकत्र मिळवून घ्यायचे आहेत आणि छान असं करून घ्यायचे। आता पुन्हा याला आपण पीठ लावून घेणार आहोत। गोळ्याला आपण पीठ लावून घेतले, बघू शकता। आणि आता अशी हळूहळू लाटणं फिरवत जायचे। लाटणं हे आपल्याला गोळ्याच्या अर्ध्या बाजूने ठेवायचे। अर्धं लाटणं आपल्याला हे असं ठेवत जायचे आणि अशी पोळी लाटत जायची, बघू शकता। आणि मग मध्ये थोडं लाटणं फिरवायचे। पुन्हा असं करायचे आपल्याला अर्ध लाटणामध्ये आणि अर्ध लाटणं बाहेर ठेवत आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पोळी छान येते आणि फुगते पण छान आणि पोळी बारीक सुद्धा होते। आणि बघू शकता तुम्ही आपली पोळी किती छान लाटली गेली। आणि आता नंतर मध्ये थोडंसं असं लाटणं फिरवून घ्यायचे। हे बघा, छान अशी पोळी तयार झाली आहे। चपाती आपल्याला आता तव्यावर टाकून घेतली आणि आता गॅस फुल करून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान अशी व्यवस्थित होऊ द्यायची पोळी आपल्याला। आणि हे बघा, बबल्स येत आहेत पोळीला। छान
असे बबल्स येईपर्यंत आपल्याला पोळी शेकू द्यायची आहे. आणि आता अशा पद्धतीने पोळी उलटून घ्यायची आपल्याला. आणि इथे थोडंसं असं तेलाचं बोट लावून घ्यायचं आहे आणि पोळी अशी थोडी मध्यभागी करायची आपल्याला. अर्धी थोडी बाहेर ठेवायची आहे म्हणजे काठसुद्धा खूप छान शेकल्या जातात. बघू शकता पोळी खूप छान अशी एका साईडने फुगली आपली. आणि आता आपण हिला उलटून घेणार आहोत पुन्हा. हे बघा छान असे काठ आपले पोळीचे शेकून झालेत आणि पोळीसुद्धा छान अशी फुगलेली आहे. तेलाचा वापर कमी करायचा. ज्यांना तेल जास्त चालत असेल ते चपातीला तेल जास्त लावू शकतात. हे बघा आपली चपाती तयार झाली आहे. चपाती आपल्याला अशी फोडून घ्यायची म्हणजे त्यातली वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतल्यामुळे काय होतं ना, चपाती लवकर खराब होत नाही. आणि या जाळीवर अशा चपात्या ठेवायच्या म्हणजे जाळीतून गरम वाफ बाहेर निघून जाते आणि चपात्या आपल्या व्यवस्थित राहतात. आता आपल्याला दुसऱ्या पद्धतीने चपाती लाटायला घ्यायची आहे. हा गोळासुद्धा असा हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे आणि असं मस्त दाबायचं आहे. बघा छान तयार झाला आहे गोळा. आणि आता याला आपण पीठ लावून घेणार. मी गोळ्याला पीठ लावून घेतले आणि तो असा लाटून घ्यायचा आपल्याला आणि तेल लावून घ्यायचं आहे त्याला. त्याचप्रमाणे करायचं आपल्याला. आणि इथे सुद्धा आपल्याला असं पीठ टाकून घ्यायचे मस्त आणि असे 2 भाग करायचे आहेत. आणि पुन्हा हा गोळा या गोळ्यावर असं प्रेस करायचं आहे आणि या गोळ्याला पुन्हा आपल्याला पीठ लावून घ्यायचे. छान अशी चपाती लाटून झाली. आता आपण ही तव्यावर टाकायची आहे. चपाती आपण ही तव्यावर टाकून घेतली आणि आता गॅस फुल करायचा आहे. मी प्रत्येक वेळेला चपाती लाटताना गॅस कमी करून घेते. आणि आता आपल्याला थोडं असं तेलाचा बोट लावून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने अशी चपाती फिरवत राहायची आहे. छान असे बबल्स येत आहेत चपातीला, बघू शकता तुम्ही. आणि तिला आता आपण उलटवून घेणार आहोत. हे बघा पुन्हा तेलाचा बोट लावायचा आहे आपल्याला. हे बघा छान अशी आपली चपाती फुगते. आणि पुन्हा आपण आता असं चपातीला फिरवून घ्यायचे. असं हळूवारपणे फिरवत राहायचे म्हणजे काठ पूर्णपणे शेकल्या जातात चपातीचे. हे बघा. आणि आता पुन्हा आपल्याला उलटवून घ्यायची चपाती. हे बघा काठ छान असे व्यवस्थित आपले शेकले गेले आहेत आणि चपातीसुद्धा छान अशी आपली फुगली आहे. मी तिसरी पोळी लाटून घेतलेली तुम्हाला न दाखवता. तुम्हाला जर आजूबाजू तुमचे पोळीचे काठ जर जाड राहिले किंवा वाकडी पोळी लाटल्या गेली तुमची आणि अशी कुठे कुठे, तर तुम्ही ह्या झाकणाचा सुद्धा असा वापर करू शकतात म्हणजे तुमची पोळी छान अशी गोल होईल. बघू शकता तुम्ही आपली पोळी. हे बघा असं झाकण लावून आणि पोळी कापून घ्यायची आहे आणि तव्यावर शेकून घ्यायची. बघा तव्यावर आपण चपाती टाकून घेतली. आम्ही पोळीसुद्धा म्हणतो, बरेच जण चपाती म्हणतात, पोळी किंवा चपाती. आणि हिला पुन्हा अशी उलटवून घ्यायची आणि पुन्हा तेलाचा बोट करून असं लावून घ्यायचं आहे. ज्यांना पोळी जमत नसेल त्यांनी झाकणाचा वापर करायचा आहे. लाटल्यानंतर छान असं झाकणाने कापून घेतलं, पोळी खूप छान अशी गोल दिसते आणि छान अशी फुगते सुद्धा आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा हे बघा पूर्ण पोळी फुगली आपली. आता मी गॅस बारीक केला आहे आणि पुन्हा आपल्याला आता असं चपातीला उलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पोळी किती छान अशी
फुगली आहे. टुम्म अशी आपली पोळी तयार झालेली आहे. चपाती आपल्याला अशी फोडून घ्यायची आहे, म्हणजे यातली वाफ बाहेर निघाली म्हणजे चपाती 2 दिवस टिकते आणि लवकर खराबसुद्धा होत नाही. आणि बघा, मी तुम्हाला अशा 2 ते 3 प्रकारच्या चपात्या दाखवलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता डब्यात ठेवण्याच्या आधी आपल्याला यांना थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप नसेल तर थोडासा तेलाचा बोट पोळी करतानाच करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने ह्या चपात्या डब्यामध्ये वाळवून ठेवायच्या आहेत, बघू शकता तुम्ही. मी आता खालच्या चपातींना सुद्धा तुपाचा बोट लावून घेणार आहे आणि ही चपाती यावर अशी उलटी करून घ्यायची आहे आणि अशी फिरवून घ्यायची आहे. बघू शकता, छान अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. चपातींची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू.